नमस्कारम. आज आपण तांदळाच्या पिठापासून मस्त अशी खीर बनवणार आहेत. खूपच खमंग आणि स्वादिष्ट ही खीर बनते आणि खूप क्रीमी पण लागते. पुरी सोबत तर ही खूपच मस्त लागते. तर आता आपण रेसिपी सुरू करूयात. त्याच्यासाठी मी एक कढाई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा मी तूप घातलेलं आहे. आता आधी आपल्याला तांदळाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. तर इथं 2 मोठे चमचे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि ते आता आपण बारीक गॅस करून भाजून घेऊयात. असं पीठ भाजून घेतल्यामुळे आपली खीर खूपच मस्त आणि खमंग बनते. तर आता छान असा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला पीठ भाजून घ्यायचं आहे आणि कंटिन्युअसली आपल्याला पीठ हलवायचे, नाहीतर मग आपलं पीठ जळून जाईल. साधारण 2 मिनिटात आपलं पीठ छान असं भाजून होतं. आता पीठ आपलं भाजून झालेलं आहे, ते आपण आता काढून घेऊयात. आता पीठ मी काढून घेतलेलं आहे. आता कढाईमध्ये मी दूध घालतीये. तर अर्धा लिटर मी इथे दूध टाकलेलं आहे आणि मी साईसहित दूध वापरतीये. तर आता दूध आपण गरम करायला ठेवूयात आणि दूध गरम होत आहे तोपर्यंत आपण आपलं पीठ मिक्स करून घेऊयात. तर आता तांदळाचं पीठ आपलं थोडंसं थंड झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी आता 1 छोटा कप दूध टाकतीये. तर थंडच दूध आपल्याला इथे वापरायचं आहे. तर आता पीठ आपण दुधामध्ये छान असं मिक्स करून घेऊयात. असं दुधामध्ये पीठ मिक्स करून घेतल्यामुळे आपल्या खीरमध्ये बिलकुल गाठी नाही बनणार. तर आता मिक्स झालेलं आहे पीठ. दूधसुद्धा आता गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण आपलं मिक्स केलेलं पीठ टाकूयात. आता आपल्याला कंटिन्युअसली असं मिक्स करायचं आहे, म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित सगळ्या दुधामध्ये मिक्स होईल आणि गाठी नाही बनणार. आता दुधामध्ये आपण व्यवस्थित पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवून देऊयात आणि 2 मिनिटासाठी आपली खीर शिजवून घेऊयात. तर आता 2 मिनिट झालेले आहेत. आपण एकदा चेक करूयात. तर खीर आपली अजून खूप पातळ आहे, पण जशी जशी ही थंड होत जाते तशी तशी ती खूप घट्ट बनत जाते. खीर आता आपण एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि खूप पातळ आहे अजून. तर आता आपण काय करूया, त्याच्यावरती झाकण ठेवून देऊयात आणि 2 मिनिटासाठी पुन्हा शिजवून घेऊयात. तर आता 2 मिनिट झालेले आहेत आणि खीर पण आता छान झाली आहे. त्याच्यामध्ये आता मी वेलची पावडर टाकते अर्धा चमचा आणि पावडर आता आपण व्यवस्थित खीरमध्ये मिक्स करून घेऊयात. खीर आता आपली शिजलेली आहे. आता तिला आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि झाकण ठेवलेलं आहे. आता 5 मिनिटानंतर आपली खीर थोडीशी थंड झालेली आहे आणि छान अशी घट्ट पण झालेली आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला गूळ पावडर टाकायची आहे. जर गरम गरम खीरमध्ये गूळ पावडर टाकली तर दूध फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण थोडीशी थंड करून घेतलेली आहे. आता आपण गूळ पावडर व्यवस्थित खीरमध्ये मिक्स करून घेऊयात आणि जशी जशी ही थंड होईल तशी तशी ती खूप घट्ट बनते. आता आपली क्रीमी खीर तयार झाली आहे. आता खीर आपण सर्व करूयात आणि यामध्ये मी ड्रायफ्रूट्स वगैरे नाही टाकलेले आहेत, कारण त्यामुळे खीर खूप हेवी बनते. तर आता खीर आपण काढून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आता 1 चमचा आपण घी टाकूयात आणि मिक्स करूयात. खूप स्वादिष्ट आणि खमंग खीर आपली तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी झाली आम्हाला कमेंट्समध्ये कळवा.